एकदम मस्त परफेक्ट असं तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, आपली ही कोथिंबीर, तर कोथिंबीरीची आपल्याला काय करायचे, अशी धुवून स्वच्छ ठेवलेली आहे बरं का, धुवून पुसून घेतलेली आहे ती. आपण अशी छान अशी त्याची जुडी तयार करायची आहे एकदम अशी. आणि आपल्याला ती काय करायची आहे, आपल्या ह्या पिठामध्ये छानपैकी अशी मस्त घोळवायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला ती सोडायची आहे आपल्या तेलामध्ये. किती सुंदर, हे खूप छान लागतं बरं का खायला पकोडा, दह्याबरोबर तर खूप मस्त लागतो. तर तुम्ही नक्की मैत्रिणींनो करून बघा. हां, करायला सोपी पद्धत आहे आणि अशी आपली कोथिंबीर पण आपल्या पोटात जाती मस्तपैकी. हे आपण आणखीन एक सोडलेला आहे, किती सुंदर. हा पकोडा खूप सुंदर होतो बरं का, आणि खायला पण अतिशय अप्रतिम लागतो, आणि हा तसा कुरकुरीत पण होतो. हलवून असे हे झालेले आहे. तर आपल्याला ते करायचे आहेत उलटे. तुम्ही याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा किंवा इनो पण घालू शकता, पण आपल्याला जर कुरकुरीत हवे असतील ना, तर आपल्याला ते घालायची काहीही गरज नाही. हे असेच आपल्याला ठेवायचे आहे. तर आता आपण हे असे छानपैकी मीडियम आणि लो अशा पद्धतीनं आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. अगदी हाय फ्लेमवर आपल्याला हे तळायचे नाही आहे. हॅलो मैत्रिणींनो, हे बघा आपले हे असे छानपैकी सगळे कोथिंबीर पकोडे तळून झालेले आहेत. ते तुम्ही दह्यासोबत सॉससोबत खाऊ शकता. तर तुम्हाला मी हे तोडून दाखवते, इतके कुरकुरीत झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा खूप सुंदर झालेले आहेत हे आपले पकोडे, आणि इतके मस्त ते खायला पण खूप छान लागतात बरं का. अगदी तुम्ही ब्रेडबरोबर जेवणाबरोबर खाऊ शकता. ब्रेडबरोबर तर अतिशय उत्तम लागतात, दह्यासोबत सॉससोबत. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.